उस्मानाबाद। आज आपण बघणार आहोत फेस शील्ड कसं तयार करायचं। जागतिक महामारीमध्ये कोरोनाच्या संसर्गापासून वाचवण्यासाठी जे कोरोना वॉरियर्स या ठिकाणी जे काम करत आहेत, ते डॉक्टर्स असतील, नर्सिंग स्टाफ असेल, पोलीस बांधव असतील किंवा अजून काही समाजसेवी संस्थेचे स्वयंसेवक असतील, यांना होणारा जो संसर्ग आहे, हा वाढत चाललेला संसर्ग रोखण्यासाठी, हा होणारी गर्दी, त्याच्यापासून त्यांचं संरक्षण होण्यासाठी आपण या फेस शील्डचा उपयोग करणार आहोत। चला तर मग या फेस शील्ड विषयी आणि तयार करण्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया। सर्वप्रथम आपण या फेस शील्ड बनवण्यासाठी लागणारे जे साहित्य आहे, ते या साहित्याची आपण माहिती जाणून घेऊया। ही आहे एक PVC शीट 30 बाय 30 ची। त्याच्यानंतर हा एक इलास्टिक स्ट्रीप आहे। त्यानंतर ही एक फोम शीट आहे। त्यानंतर कात्रीचा या ठिकाणी वापर करणार आहोत कट करण्यासाठी। त्यानंतर ह्या स्टेपलरचा वापर करणार आहोत। त्यानंतर ह्या 2 साइडेड टेप फोम ज्याला आपण म्हणतो, त्याचा आपण वापर करणार आहोत। मार्किंगसाठी या मार्करचा उपयोग करणार आहोत। स्केलसाठी या स्केलचा उपयोग करणार आहोत। चला तर मग सुरुवात करूया आजच्या कृतीला। याचं नाव आहे फेस शील्ड। सर्वप्रथम आपण या 30 बाय 30 च्या फेस शील्डला सर्वप्रथम या इलास्टिकना असं स्ट्रेच करून घेऊया। इलास्टिक आणि शील्ड ही तंतोतंत अशी जुळली पाहिजे, जेणेकरून त्याच्यावरती येणारा जो ताण आहे तो बेअर झाला पाहिजे। त्यानंतर याचे जे कॉर्नर्स आहेत, ते कॉर्नर्स आपण या साह्यानं कापणार आहोत, जेणेकरून वापरत असताना त्या कॉर्नरची कुठलीही इजा आपल्याला होणार नाही। त्या कात्रीच्या साह्याने, सीजरच्या साह्याने आपण त्याचे कॉर्नर्स कट करून घेतोय, जेणेकरून वापरत असताना, घालत असताना किंवा इतरांनाही त्याच्यापासून कुठलीही इजा होणार नाही। सेफ्टी प्रिकॉशन्स या ठिकाणी पण आपण वापरत आहे। दोन्ही कॉर्नर्स आपण कापलेले आहेत। त्याच्यानंतर या फोम स्टेपच्या साह्याने आपण याचं आता माप घेतोय। त्यानंतर या स्ट्रीपच्या बरोबर मधोमध कॉर्नरला आपण ही फोम शीटच्या साह्यानं चिकटवून घेऊ। या ठिकाणी आपल्याला सरळ दिसतं। त्याच्यानंतर याच्यावरचं आवरण आपण काढून टाकायचे, जेणेकरून फोम याच्यावरती परत चिकटण्यास मदत होईल। त्याच्यानंतर हा फोम आपण या ठिकाणी चिकटवून घेतोय त्याच्यावरती। हा चिकटवत असताना बरोबर खालच्या इलास्टिकला तो स्ट्रेस झाला पाहिजे। अशा रीतीने हे फेस शील्ड तयार झालेली आहे। सार्वजनिक ठिकाणी जे डॉक्टर्स असतील, आपले पोलीस बांधव असतील, आरोग्य कर्मचारी असतील, हे सर्व जे गर्दीच्या ठिकाणी काम करतायत, आपलं कर्तव्य बजावत आहेत, ज्यांना संसर्ग होण्याचा जास्त धोका आहे। गेले बरेच दिवस आपण पाहतोय की डॉक्टर्स, नर्सेस, हॉस्पिटलचा स्टाफ असेल, पोलीस बांधव असतील, यांचा कोरोनाच्या संसर्गापासून, महामारीपासून खूप मोठा संसर्गाचा धोका या ठिकाणी निर्माण झालेला आहे। हे शील्ड वापरून आपण या महामारीपासून आपण स्वतःचा आणि त्या डॉक्टर्स जे वॉरियर्स आहेत खऱ्या अर्थाने कोरोनाचे, त्यांचा आपण या ठिकाणी बचाव करू शकतो। आता हे फेस शील्ड मी आपल्याला घालून दाखवते। या ठिकाणी यांनी फेस शील्ड घातलेला आहे। पूर्ण हा चेहरा या ठिकाणी झाकलेला आहे।
जेणेकरून कुठलाही अनोळखी व्यक्ती विदाऊट मास्क घातलेला असेल किंवा त्याला खोकलला असेल, शिंकला असेल, तो सुद्धा याच्यापासून त्याच्या चेहऱ्याचं, त्या माणसाचं संरक्षण होऊ शकतं. आणि हा वॉशेबल असल्यामुळं याला आपण वारंवार वापरू शकतो. हा फेस शिल्ड मी या ठिकाणी आपल्याला घालून दाखवत आहे. अगदी सिंपल, सोपं आणि सहज आपण पूर्ण हा चेहरा या फेस शिल्डच्या माध्यमातून झाकून घेतोय. अशा रीतीने अशा प्रकारच्या या माननीय पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांच्या आव्हानानुसार, परवाच झालेल्या आव्हानानुसार मेक इन इंडिया, मेक इन महाराष्ट्र या संकल्पनेअंतर्गत कौशल्य विकासाच्या या विभागाअंतर्गत जे आपल्याकडे जे काही कौशल्य असेल ते दाखवण्याचा या फेस शील्ड तयार करण्याच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. निश्चितच या फेस शील्डचा या कोरोना व्हायरसला निश्चितच उपयोगात येईल आणि या संसर्गापासून प्रत्येकाचा बचाव होईल एवढी मी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.